नमस्कार. वैष्णवी मराठी किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण तोंडल्यांची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी इथे पावशर तोंडली स्वच्छ धुवून त्यानंतर कापडाने पुसून या पद्धतीने असे उभे चिरून घेतले. त्यानंतर गॅसवर एक कढई ठेवून त्यात 2 पळी तेल घेतले. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं छान तडतडलं की मोहरी टाकूयात अर्धा चमचा. त्यानंतर 2 कांदे बारीक चिरलेले यात घालतीये. यांना चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर 1 टोमॅटो बारीक चिरलेला तोही यात घालूयात आणि हाही यात चांगला परतून घेऊयात. हे छान परतलं आहे. याचा कलर बदलला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालतीये. हेही यात चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर घेतली आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊया. भाजीला छान रंग येण्यासाठी मी इथे 1 चमचा बेडगी मिरचीची पावडर घेतली आहे. त्यानंतर 1.5 चमचा लाल तिखट घेतले. हे सर्व छान एकजीव करून घेऊयात. त्यानंतर उभे चिरून घेतलेले तोंडले यात घालायचेत आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे यामध्ये छान मिक्स झाले. आता चवीनुसार मीठ घालायचं आणि हे पुन्हा एकदा छान हलवून घ्यायचं. आता भाजी शिजण्यासाठी 5 मिनिटं ह्याच्यावर झाकण ठेवतीये. 5 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढूयात. हे छान हलवून घेऊयात. वरून 1 चमचा गरम मसाला टाकतीये आणि हे छान हलवून घेऊयात. पुन्हा याला 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजून द्यायचं. 5 मिनिटं झालेली आहेत. आपली भाजी छान शिजली आहे, पाहू शकता. त्यानंतर 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालूयात. तुम्हाला भाजी जशी हवी आहे त्यानुसार तुम्ही कूट थोडं कमी जास्त करू शकता आणि हे छान हलवून घेऊयात. पुन्हा याच्यावर 5 मिनिटांसाठी झाकण ठेवूयात. 5 मिनिटं झालेली आहेत. आपली भाजी छान शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. चला तर मग भाजी डिशमध्ये सर्व करून घेऊयात. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.